आणि अजून एक मंडळी की बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की हल्ली मी कामावरती जात नाही, तर कामावरती जात नाही तर काम सोडलंय का काय झालं आई? तर काम कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर आज पण ब्लॉग चालू होते संध्याकाळी उशिरा आणि तो पण भाड्यासोबतच. तर भाड्याने निघालोय, गाड्याची पॉवर ऑफ झाली, कामावरून आले जस्ट आणि लगेच तसंच निघालो. भाडवाले वाट बघत होते माझी, कधी येतोय निघतोय. मंदिराकडे आमच्या लवकर यायचं आहे, वाजलेत आता करेक्ट 6 वाजलेत, पर 7ला मला 6:15ला भाडं आहे. मुंबईला जात आहे, सोडायचं आहे सध्या. आता जायची गडबड आहे मंडळी. आज 7 दिवसांचे गणपती मला वाटतं गेलेत, बघूया किती वाजता येतोय जाऊन. एक भाडं सोडून आलोय मंडळी आणि जरा अलीकडे थांबले कारण थोडासा लवकर आलोय. 7:15ला बोलवलंय त्यांनी आणि मी करेक्ट 7ला 5 मिनिटं असताना पोहोचलोय आता इथे. सो आता थांबण्याशिवाय पर्याय नाही. तर इकडच्या साईडला आमची म्हणजे एकदम पहिला पप्पा वगैरे राहायचे ना, ते इकडच्या साईडला घर आहे. आता रात्रीचं तुम्हाला दिसणार नाही कारण मोबाईलला क्वालिटी तेवढीच, फ्लॅशचा उजेड जोपर्यंत पडतो ना तेवढाच दिसणार, त्याच्या पुढे नाही. सो बघूया, यांना सोडून लगेच आल्यानंतर परत 8:15ला आहे भाडं. सो सध्या हीच गडबड चालू आहे. सध्या भाड्यांचंच तुम्हाला दिसणार जास्त. सध्या कुठे फिरायला मिळत पण नाही अजिबात. याचीच कमी होती, ज्यांच्याकडे भाडं आहे ना मंडळी न्यायचं त्यांच्या घरी तर पोहोचलोय. या साईडला आहे घर आणि पाऊस केवढ्या जोरात पडतोय बघा, पूर्णपणे भिजवून टाकलाय. दरवाजा लावून घेतला नाही तर पाठीमागे सुद्धा पाणी येणार होतं. इथे जरा जरा पडलंय हे बघा. काच लावून अजून भेटलेली नाही मंडळी, पाठीमागे सगळीकडे पाणी येते. थांबू दे लवकर. एक भाडं तर सोडून झालेलं आहे आणि आत्ता जस्ट पाऊस स्टॉप झालेला आहे. तुम्हाला रोड एकदम ओला ओला दिसत असेल. सो आता जातोय दुसऱ्या भाड्याला आणि त्याचा 8:15चा टायमिंग आहे. 15 मिनिटं राहिलीत, करेक्ट 8 वाजले. पावसामुळे जरा थांबलो आम्ही, खूप जोरात पडत होता. लहान मुलगा होता त्यांच्याकडे, त्याच्यामुळे थांबावं लागलं. तर जाऊया पटपट, चला. आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट भाडं सोडून झाल्यानंतर घरीच, कारण परत कुडामध्ये जायचं आहे. पण आता रेल्वे स्टेशनवरती जाणार आहे. फायनली मंडळी घरी पोहोचलो. टाइम झालेला आहे भरपूर, खूप वेळानंतर भेटतोय. चार्जर आता भेटतोय, मध्ये मध्ये लागत नाही. जरा दूध नशीब दुकानं बंदच जाणार असती. थोड्या गावाक नाही वरोशी दूध खराब झालं. हेच गावला आमच्या स्टॉपवर. खारी पण आहे, खारी तळ्याची खारी गरम गरम. ए जिमी भूक लागली. जरा सोडो पप्पांचो. म्हणजे टाइम किती झाला बघा, टाइम एवढं झालेला. खोकला अजून नाही, जरा जरा येता. काढू आधी पिऊया, आधी जेवूया. जाणार नाही खोकला म्हणजे माझी तब्येत एकदम बरी जाऊ नाही. दिव्याची ही मेहंदी बघा मंडई, ही आपली साधी मेहंदी आहे. दिव्या दाखव, ही दिव्याने काढलेली आहे मंडई. कशी वाटतं बघा मेहंदी, खत्रीच काढलं मग. भारी ना. त्या बाबतीत दिव्याचा हात कोण धरू शकणार नाही. सुट्टीचा काय केलंस मग आज? मामा काय गणपती पोचायलाय किती वाजता? झालं 6:30. माझ्या मामाचा नाही मंडई, आईच्या मामाचा. आमच्या मामाचा गणपती हा अजून 2 अनंत चतुर्थी. मामाचा गणपती अजून 2 दिवस आहे. सो जातो, कपडे वगैरे चेंज करून येतो. जेवण आपलं रेडी झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे आहे आजचं जेवण. आणि आत्ता CNG पंपावरनं येताना आपले सबस्क्रायबर भेटले होते, तर बोलत होते, रिक्षावालेच होते. तर गाडीची काच पाठीमागची झाली आहे ना, तुटली, त्याच्यामुळे ते बोलत होते गाडी ओळखायला आली नाही म्हणून. सकाळीच म्हणजे आजचा ब्लॉग त्यांनी बघितला. आपली गाडी म्हणजे गाडीची काच हे झाली ती सांगत होते मला, बघितल्या म्हणून आजच्या ब्लॉगमध्ये. तर सावरवाडचे होते. सावरवाडला मी खूप वेळा गेलोय क्रिकेट खेळायला. तर आलाच तर गणपती बघायला ये. तर त्यांना भेटून खूप चांगलं वाटलं, मस्त. बुधवारी होय. आता नावाक वेळ लागतो ना, परत नाव होता महाग होता भरपूर. या जेवायला. जेवण तर झालं आणि आपला काढा पण रेडी झालेला आहे. चाय दिसता, फुटी चाय. फुटी चाय दिसता मंडई.
आणि दिव्यान आपली जागा धरल्यान. बाबू आता इस्त्री करतो शर्टावरती. तेव्हा काढू पिऊक. सर्दी पळवून टाक्या. सर्दी नाही फक्त खोकलं येता मंडळी. असा बरं काढू. गोड जास्त नाही तो बरं आलो आधी. आणि अजून एक मंडळी की बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की हल्ली मी कामावरती जात नाही. तर कामावरती जात नाही तर काम सोडलंय का काय झालं आई? तर काम अजिबात सोडूक नाही हा. अजिबात काळजी करू नको. कामाक जाता. फक्त चतुर्थीची कॉलेजात सुट्टी होती. कॉलेज बंद होता त्याच्यामुळे कामाक जात नव्हतो. कारण आणि काम नसला काय तो रिक्षावरतीच असता. त्याच्यामुळे हे 5-6 दिवस आता तो रिक्षावर होतो सतत. आणि आजपासूनच कॉलेज सुरू झाला तर आजपासून परत कामावर चालू झाला. आजपासून कामावर. आणि आता मंडळी ना जे सरकारी जेवढे सुट्टी असत ना आणि परत शनिवार रविवार प्लस सुट्टीच असता. हा सरकारी सुट्टी आणि शनिवार रविवार हेच काय दर आठवड्याची सुट्टी ठरलेली आहेत. त्याच्यामुळे आता मला गुरुवारी सुट्टी आहे. त्याच्यानंतर शनिवार रविवार सुट्टी. सोमवारी पण सुट्टी आहे. तर बरेच सुट्टी असतं त्याच्यामुळे तो घराकडे दिसता. नाहीतर काय कॉलेज ज्या दिवशी कॉलेज चालू त्या दिवशी तो कामावर असतो. यस. बाकी सुट्टीच्या दिवशी गाडीवरतीच. हा सुट्टीच्या दिवशी गाडीवर 100% गाडीवरच भेटतलंय. आणि रिक्षा म्हटल्यानंतर रिक्षा घेऊन जाणं भागच आहे. तर रिक्षा असताना घराकडे बसा शकणार नाही. भाडी तर इतकी असतं. आणि मंडळी तुमच्यामुळे एवढे म्हणजे सबस्क्रायबर म्हणा आणि भरपूर जण एवढ्या नवीन लोकांची ओळख झाली आताच्या टायमात. आणि एवढे सबस्क्रायबरांचे भाडी मारले ना की विचारू नका. म्हणजे ते फक्त तुमच्यामुळे झालेला असा. नाही तो ओमकार पालो फक्त असं आपल्या घरातल्यांपुरतो मर्यादित होतो. आज तुमच्यामुळे एवढी ओळख झाली आहे ना. खूपच भारी वाटतं. एकदम जबरदस्त. लांब पर्यंत सगळेजण ओळखतात. ह्या महत्वाचं म्हणजे. आणि तितकंच रिस्पेक्ट देतात. आता जितकी लोक आमका भेटतात तर खूप मस्त वाटतात त्यांना आधी पहिल्यांदा भेटाल. आणि खूप एकदम आमच्यासाठी मंडळी ना रिस्पेक्ट देऊन बोलतात. तुमची किंमत सगळ्यात जास्त असा आमच्या ह्याच्यात. कारण तुमच्यामुळेच आमची ओळख झालेली आहे. नाही तर आमची ओळख नव्हती काही. त्याच्यामुळे आम्ही पहिली गोष्ट तुमची रिस्पेक्ट करणं महत्वाची आहे. पहिली गोष्ट काय आई. आणि मी कायम ह्याच आई नेहमी सांगित असते की आई माझ्या बोलण्यात माझ्या वागण्यात काय बदल जाणार नाही मा. की मी काय वेगळं वागणं नाही ना. रोज देवाकडे हात जोडतो तेव्हा पण तो नेहमी सांगत असतो घरात. मी देवा एकच सांगते काय तर माझ्यात वागण्यात बदल होऊन दे नको. मी जसं असे तसंच राहा. वागण्यात बदल. आणि म्हणजे असे वाईट विचार येतात का माने की मी आता काहीतरी वेगळं झालंय असं कधीच वाटतं नाही. आमका पण घरात कधीतरी तो सांगत असतं का म्हणजे आमच्याकडनं कधीतरी बोलण्यात असं थोडा चढ उतार झाला तरी म्हणता त्याला बोलणं म्हणजे असंच तशीच राहा बदला नको. बोलण्यात फरक येता नाही म्हणजे आपल्या बोलण्यात वागण्यात. कारण आपण असो तसे असो. आणि तीच आपली अशा बरेच गोष्टी असतात मंडळी. तुमका असं वाटलं ना की फेम इल्यासारखे वाटलं ना. फेमस असं काय नसता. तर असं जेव्हा वाटायला लागतं ना की आपण आता खूप लोक ओळखायला लागलीत ना तेव्हा माणसाचं बोलणं सगळं बदलून जातं मंडळी. आणि त्याच्यानंतर जो पहिलं जो सर्वत असताना तो सर्वत नसता. तो वेगळाच काहीतरी वागाक बघित असता. आणि वागणं बदलला काय समजायचं म्हणजे आपण परत मागे येतो. या गोष्टीची माका मंडळी इतकी भीती वाटत असताना की मी बदलन. खरं तर बदल नाही पण तरी पण मनाकडे असं वाटत राहतं की मी बोललेलं समोरच्या ती एक ओळख असं आपण जशी असो तशी ती एक आपली ओळख असं. तर आमका तसंच राहाक आवडत. शक्यतो आम्ही तशीच राहतलो आणि तसंच राहाक आवडत आहे आमका. ह्या एका प्रश्नाचा मंडळी होता की कामाक जाते का नाही. ते कमेंटला रिप्लाय का मी करू की नाही. तर म्हटलं असंच सांगूया. एक दोन कमेंटवर रिप्लाय दिलेलं आहे मी. ओंकार कॉलेज सुट्टी असल्यामुळे घरात असं पण सगळ्यांका सांगणं शक्य नसता म्हणून तर आता म्हटलं व्हिडिओतनच सांगाय. काढा वगैरे पिऊन झालेला आहे आणि टाइम झालेला आहे मंडळी. आता झोपायचा म्हणजे व्लॉग वगैरे एडिट करायचा आणि त्याच्यानंतर झोपायचा. ते काम सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर गाडीवर त्याच्यानंतर CNG भरायला गेलो तिकडे गर्दी होती बऱ्यापैकी. आणि ते तुम्ही पंप ऑलरेडी बघितलात त्याच्यामुळे मी परत आता दाखवलेला नाही. तर त्याच्यानंतर मग डायरेक्ट घरी आलो. आणि आता जरा गर्दी आज कमी होती. आता हळूहळू मला वाटतं कमी होईल कारण आता गाड्या परतीला गेल्यात बऱ्यापैकी. सो आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.